गवर्नमेंट फोन करेगा कौन जीतेगा बोल रहे कि जीतेगा हम लोग, लेकिन अभी तक हार लिया नहीं। 200 रुपये पेमेंट केले, ऍडव्हान्स पेमेंट किया, मेरे को नहीं किया। हार कोण घेत नाही आपल्या उमेदवाराला। दोष आहे इथं केंद्राबाहेर पक्ष कोणाला सपोर्ट करेल तर भाजपला सपोर्ट असा विश्वास आहे, पण भाजपसाठी एक मोठा सेटबॅक जर दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री निवडून नाही आले, करत राहिले तर जिंकून पण विश्वास आहे। आणि जसं आपण सत्रामध्ये पाहिलं की 13 जागा आल्यानंतरही
वोट तुम्हारे पीछे है, वोट तुम्हारे पीछे। शिवानी तुम आगे बढ़ो, वोट तुम्हारे तुम आगे बढ़ो, गुजरात तुम आगे बढ़ो, गुजरात तुम आगे बढ़ो। भारतीय जनता पार्टीचा भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा डॉक्टर प्रमोद सावंत तुम आगे बढ़ो, डॉक्टर प्रमोद सावंत तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा प्रमोद सावंत तुम आगे बढ़ो। पंचम नेता कैसा हो, पंचित नेता कैसा हो, भारतीय जनता पार्टीचा हेलो हेलो